Hello, hello.
hello, hello.
सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सुद्धा आशीर्वाद खूप चांगल्या प्रकारे आमच्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला मिळालेला आहे. मी एवढंच सांगू इच्छितो त्या ठिकाणी आपण माझ्यासाठी थोडासा वेळ काढल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचा धन्यवाद मानतो. आणि मला एवढंच सांगावंसं वाटतंय की उद्यापासून या मतदारसंघात म्हणा किंवा जिल्ह्यामध्ये जिथे म्हणा, जिथे जिथे विशाल परब यांचं कार्य योग्य वाटेल आणि पक्ष जी जी जबाबदारी देईल ते कार्य मी करण्यासाठी मी नक्कीच होकार आहे. आणि या मतदारसंघातील तळागाळातील लोकांकडे भारतीय जनता किंवा आमचं महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासन यांच्या जेवढ्या स्कीम असतील त्या लोकांपर्यंत पोहोचून लोकांचा फायदा होणं ही काळाची गरज आहे. आज काही दिवसातच गणेश चतुर्थी आलेली आहे आणि गणेश चतुर्थीच्या निमित्ताने मी आजच तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतोय. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने मागच्या वर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा असंख्य कार्यक्रम आमचे होतील. आपण कार्यक्रम आजपर्यंत मी माझं भाषण आवडतं. धन्यवाद. त्यामुळे एकच गोल गोल फिरून पत्रकार बंधूंना मी एकच विनंती जेव्हा मुलगा चुकतो तेव्हा आई वडील कुठेतरी माफ करतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा आम्हाला माफ करा कुठेतरी आम्ही चुकलो असेल तर. परंतु काय होतंय की आज पत्रकार म्हणून तुम्ही एक प्रश्न विचारता आणि मी त्याचं उत्तर देतो. कुठल्याही प्रश्नाचं किंवा उत्तराचं वेगळ्या माध्यमामध्ये जाऊ नये. याचं कारण असं आहे की आपण इथे एखादा या मतदारसंघात डेव्हलपमेंट आणणं खूप काळाची गरज आहे असं मला वाटते. मी पत्रकार बंधूंना हेच सांगतो की ह्याने एक बोलला दुसऱ्याने दुसरा बोलला हे थोडंसं बंद झालं तर माझ्यासाठी चांगलं आहे. माझ्यावर कोणी बोललं तरी मी प्रत्युत्तर देत नाही. मी मागच्या वेळी पण पत्रकार बंधूंना सांगितलं होतं, त्यावेळी सांगितलं, आजही सांगतो आणि पुढेही सांगणार. कोणी काही प्रश्न जरी उलटा सुलटा तुम्ही जरी मनामध्ये असला आणि तुम्हाला जरी विचारायचं असला भोसले साहेब तरी सुद्धा हा विशाल परब एक छोटासा कार्यकर्ता आहे. मग तुम्ही म्हणणार याचे गुरुजी कोणतरी आहे, ते गुरुजी आहे असं तुम्हाला वाटणार, पण तसं नाही आहे. मी एकच ठरवलेलं आहे की या मतदारसंघाची तरुण मुलं घरात बसली आहेत, कोण दुकानावर बसतं, हे बंद व्हायला पाहिजे आणि या ठिकाणी चांगले व्यवसाय आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. या ठिकाणी हॉस्पिटलचा प्रश्न असेल किंवा कुठले अनेक प्रसंग येतात, त्या प्रसंगाला धावून जाण्यासाठी हा विशाल परब आणि माझे सर्व हे सहकारी योगी साहेब बरोबर ना, तर सर्व सहकार्यांना घेऊन मी चालणार आहे. जुने भाजप नवीन भाजप असलं काही नसणार आहे. सर्व आम्ही एका कुटुंबातली आहोत. कुठेतरी विशालचं पण चुकलं असेल किंवा ह्यांचं चुकलं असेल, एकामेकाला आम्ही ॲडजस्ट, आम्ही परिवारातला विषय आहे, आमचा परिवारातला विषय किंवा महायुतीतला विषय आम्ही बसून ठरवू किंवा आमचे प्रदेश अध्यक्ष साहेब असतील किंवा राणे साहेब असतील, आम्ही सर्व लोक बसून ठरवू. परंतु माझं एकच ध्येय आहे की येणाऱ्या काळामध्ये तरुणांसाठी काहीतरी या आपल्या या मतदारसंघात व्यवसाय आणणं हा काळाची गरज आहे. एवढं मी आपल्या सर्व बंधूंना सगळ्या प्रश्नांचं उत्तर देतो. धन्यवाद. 35,000 मताधिक्य तुम्हाला मिळाली, लोक तुमच्या 35,000 पाठीशी आहेत, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता आता पुन्हा एकदा? हे आत्ता जे सांगितलं तेच तुम्ही जरा कळवा त्यांना. आपण भाजपमध्ये जे प्रदेश उपाध्यक्ष होता, आता आपल्या पक्षाने पुन्हा आपली काय नवीन जबाबदारी द्यायची ठरवलं आहे? बरोबर साहेब, मी काय विचारलं नाही त्यांना काय देणार ते, परंतु मी मला लहान असल्यापासून सन्माननीय गावडे साहेब ओळखतात, माझ्या वडिलांचे चांगले मित्र आहेत ते, त्यांना माहिती आहे की हा विशाल परब हा कर्तृत्ववान आहे. ही जी बिल्डिंग उभी आहे ना, या बिल्डिंगला मी त्यावेळी आमचा व्यवसाय होता, दगड व्यवसाय होता, तर दगडचं डंपर घेऊन यायचो. त्यावेळी काही लोक चेष्टा करायची, हा पोरगा काय डंपरातले दगड आणू होतो, पण आज पोरगा इथेपर्यंत आला. त्यामुळे पक्षाने काम केल्यानंतर, मेहनत केल्यानंतर काहीतरी देणार आणि आम्हाला काय द्यायलाच पाहिजे अशी अपेक्षा नाही. परमेश्वराने आणि आमच्या प्रदेशचे अध्यक्ष म्हणा किंवा राणेसाहेब म्हणा यांनी नक्कीच आमच्यावर ज्येष्ठ म्हणून ते आमच्यावर लक्ष ठेवतील. मी योग्य ते काम करणार लोकांसाठी. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती वगैरे निवडणूक आहे, तुम्हाला जर पक्षाने जबाबदारी दिली तर तुम्ही स्वीकारणार का? हो, तेच मगाशी सांगितलं, ते काय देतील ती जबाबदारी आपण करू. त्यांनी सांगितलं ह्या गावामध्ये जा आणि ह्या गावाचा सरपंच निवडून आणून दे, तर तो आम्ही भारतीय जनता पक्ष एक नंबर राहण्यासाठी प्रयत्न करणार. जगामध्ये भारतीय जनता पक्ष हा सगळ्यात मोठा पक्ष आहे, देशामध्ये आहे, राज्यामध्ये आहे, जिल्ह्यामध्ये आहे आणि या पूर्ण तळकोकणात असेल एवढी मी ग्वाही देतो. ओके, थँक्यू, धन्यवाद. थँक्यू. हो, थँक्यू भाई, थँक्यू सर, थँक्यू.
थँक्यू आनंद साहेब. हो थँक्यू. हो थँक्यू. बाहेर बाहेर एक फोटो घेऊया सर. बाहेरच जाऊया ना. बाहेरच जाऊ. हॅलो हॅलो. हॅलो हॅलो. सर्वांनी बाहेर थांबायचं आहे. बाहेर स्वागत स्वीकारणार आहेत. विशाल बरोबर साहेब बाहेर तसे स्वागत स्वीकारणार आहेत. कृपया सर्वांनी बाहेर थांबा. पत्रकार मित्रांनी थांबायचं आहे. बाहेर त्यांना सर्व शहराच्या वतीने स्वागत करायचं आहे. तर पत्रकार मित्रांनी बाहेर थांबा. आता लगेच हॅलो सर्वांनी बाहेरच स्वागत करायचं आहे. हॅलो हॅलो सर बाहेर या. सर्वांनी बाहेर थांबा. बाहेर बाहेर. हॅलो हॅलो सगळ्यांनी बाहेर स्वागत करा. कृपया कृपया सर्वांनी सहकार्य करा. चला सगळ्यांनी बाहेर स्वागत घेऊया. हॅलो हॅलो सगळ्यांनी बाहेर चला. कृपया सगळ्यांनी सगळ्यांना साहेब फक्त शहराच्या वतीने स्वागत घेऊया आणि मग बाकी बाहेर सेवा करूया. कृपया सर्वांनी जरा बाहेर सगळ्यांनी सहकार्य करा. कृपया सर्वांनी सहकार्य करा. हॅलो हॅलो सगळे बाहेर चला. सगळ्यांनी सहकार्य करा. हॅलो हॅलो सर्व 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 बाहेर चला. सर्व बाहेर चला. कृपया कृपया सगळ्यांनी बाहेर चला. कृपया कृपया महिला भगिनी हॅलो हॅलो कृपया सर्वांनी बाहेर थांबा. हॅलो सर सर्व स्वागत बाहेर स्वीकारायचं. सर्वांनी बाहेर या. हॅलो
साहेब या होय चला बाहेर या. सर्व पत्रकार विनंती करतो व सर्व कार्यकर्ते सर्वांनी बाहेर या. हॅलो हॅलो हो साहेब चला. सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्ला ते सर्व पदाधिकारी स्वागत करत आहेत. पावडे साहेब हॅलो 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 भारतीय जनता पार्टीचा विजय! भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पक्षाचा जय भवानी जय भवानी. सर्वांना धन्यवाद. धन्यवाद झालेल्या महिलांना धन्यवाद. हॅलो विशाल परब आपला विचार व्यक्त करतील. या ठिकाणी अमित परब पैसाहेब तुम्ही या इकडे केतनजी आजगावकर या इकडे या. जो इकडे बाळा वर इकडे इकडे या. वेलकम. भारतीय जनता पक्षाची सगळी इकडे इकडे आजगावकर साहेब इकडे या ठिकाणी
भारतीय जनता पक्षाचे आलेले सर्व पदाधिकारी आणि महिला वर्ग, विशेष करून गावखेड्यातनं आलेल्या सर्व मंडळींना मी धन्यवाद देतोय. खूपच गर्दी झाली आहे आणि पावसाचं वातावरण आहे. वरुण राजाने सुद्धा आशीर्वाद दिला आहे. या ठिकाणी आलेल्या सर्व पदाधिकारी, सन्माननीय नाईक साहेब म्हणा, हायकोर्टचे ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर, आमच्या सुधीरजी आडवडेकर साहेब, त्याचप्रमाणे गावडे साहेब, सगळ्यांची नावं घेत नाही, वेंगुर्ल्यानं, दोडामार्ग आणि सावंतवाडीतनं आलेल्या सर्व मंडळींना मी धन्यवाद देतो. एवढ्या मोठ्या पावसामध्ये आणि अतिवृष्टीमध्ये सुद्धा विशाल परब नाही तर भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता आला म्हणून आपण सर्वांनी माझं स्वागत केलं. त्यामुळे मी तुमच्यासाठी जोरदार आपण तुम्ही सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. भारतीय जनता पक्षाचा भारतीय जनता पक्षाचा भारतीय जनता पक्षाचा कृपया रस्त्यावरील सर्व गाड्या ट्रॅफिक क्लिअर करायचं आहे. कृपया काही ट्रॅफिक कोणाला त्रास होऊ नये याची काळजी आपल्या कार्यकर्त्यांनी घ्यायची आहे. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मंडळींना मी एवढंच सांगू इच्छितो की कालच आम्ही पुन्हा एकदा आपल्या घरामध्ये सक्रिय झालो आहे आणि या सक्रिय होण्यामागे भारतीय जनता पक्षाने माझ्यावर जे उपकार केले आहेत किंवा भारतीय जनता पक्षाने मला जे आज मेहनतीचं फळ दिलेलं आहे, आज सुरुवात करून दिलं, मी या सर्व नेत्यांना मी धन्यवाद मानतो. संपूर्ण या आजपर्यंतच्या भारतीय जनता पक्षाच्या पूर्ण कार्यक्रमामध्ये याच्या पुढे विशाल प्रभाकर परब म्हणून मी नाही तर मी एक करता म्हणून आपल्या सगळ्यांसोबत त्याचप्रमाणे या जिल्ह्यामध्ये आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेबांचं सुद्धा आपण टाळ्यांनी स्वागत करा. आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेबांचं सुद्धा आपण टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे आमच्या जिल्ह्याचे आणि पूर्वी आमचे कोकणचे भाग्यविधाते म्हटले जातात ते सन्माननीय नारायणराव राणे साहेबांसाठी सुद्धा एक आपण घोषणा देणं गरजेचं आहे. मला एवढं सांगायचं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये अतिवृष्टी आणि अतिवृष्टीमध्ये कुठल्याही शेतकऱ्यांचं किंवा असंख्य नुकसान होतात. त्यामुळे त्या त्या ठिकाणी आमची भारतीय जनता पक्ष पोहोचली पाहिजे, त्या त्या ठिकाणी मदत व्हायला पाहिजे. हा एकमेव सल्ला आमचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय चव्हाण साहेबांचा जो आदेश आहे की कोणताही कार्यक्रम मोठा करण्यापेक्षा आपल्या कार्यक्रमामध्ये लोकांना कसा फायदा होईल हे आपण पाहिलं गेलं पाहिजे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण ऍक्टिव्ह होऊन संपूर्ण लोकांमध्ये जाऊन येणाऱ्या गणेश चतुर्थीला मी म्हणा की आमचे सर्व पदाधिकारी लोकांच्या घरोघरी जाण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करणार आहोत. पाऊस खूप असल्यामुळे मी जास्त बोलत नाही, बोलायला तर खूप आहे, परंतु महिला वर्ग खूप गावातनं आलेले आहेत. सर्व मंडळींना मी 2 मिनिटं भेटतो आणि कोणाचा बुके राहिला असेल तर ढकलाढकली नको आहे. बुके मी तुमच्याकडे येऊन घेतो, तुम्ही वर यायची गरज नाही आहे, मी तुमच्याकडे येत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये गणेश चतुर्थीला प्रत्येक ठिकाणी नाही जाऊ शकलो तरी असंख्य ठिकाणी मी नक्कीच आपल्या सर्वांच्या घरी येणार आहे, आपल्या सर्वांची भेट घेणार आहे आणि आपलं ब्रीदवाक्य भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. हॅलो हॅलो सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात ते सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी विशाल परबांचं स्वागत केलेलं आहे. प्रशांत तुम्ही बाजूला राहा रे. कुल्ली जरा बस.
हॅलो हॅलो सावंतवाडी मतदारसंघातर्फे भाजपचे युवा नेते विशाल परब यांचं हार्दिक स्वागत केलेलं आहे. मी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे भारतीय जनता पार्टीतर्फे हार्दिक आभार व्यक्त करतो. पत्रकार मित्रांचे आभार व्यक्त करतो. हॅलो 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 टेस्ट हॅलो
चला चालू करूया. घेतो वेगळी हो वेंगुर्ला तेवढं मार्क घेऊया. स्टार्ट करत घरवापसी झालेली आहे. काय मुद्दे घेऊन आता नवीन तुम्ही भाजपाचे काय घेऊन जाणार? सर्वप्रथम माझ्या पत्रकार बंधूंना नमस्कार करतोय मी. या ठिकाणी आपण पाटेकर देवाच्या भूमीमध्ये आज या ठिकाणी चांगला दिवस आणि चांगल्या वेळेमध्ये आपण सर्वजण एकत्र झालेलो आहोत. भारतीय जनता पक्षामध्ये यापूर्वी सुद्धा मी होतो, मधल्या काळामध्ये पण होतो आणि ह्याच्या पुढे आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत भारतीय जनता पक्षामध्ये आपण असणार आहोत. भारतीय जनता पक्ष हा महासागर आहे आणि या महासागरामधला एक छोटासा कार्यकर्ता विशाल प्रभाकर परब आज मी या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून तुमच्या समोर बसलेलो आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि जगामध्ये आपल्या या पक्षाचा नंबर 1 लागतोय, देशामध्ये 1 नंबरचा आहे, राज्यामध्ये 1 नंबर आहे आणि कोकणात तळ कोकणात भारतीय जनता पक्ष 1 नंबर करण्यासाठी आजही 1 नंबर आहे, पण तो टिकवण्यासाठी माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता कार्य करणार आहे. दीपक केसरकर यांच्या विरोधात तुम्ही निवडणूक लढवली आहे. आता महायुती म्हणून तुम्ही कसं एकत्र काम करणार आहे? काय माहिती आहे, मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पक्ष आणि सर्व पक्ष जे महायुती म्हणून एकत्र आहेत आणि मी कोणाचं नाव घेत नाही, पण जे ज्येष्ठ वरिष्ठ नेते आहेत हे सर्वांना मी त्यावेळी सुद्धा आदरणीय म्हटलं होतं. माझ्याकडनं 1% सुद्धा मी चुकीचं केव्हा बोललो नाही. आजही मी तुम्हाला तेच सांगतो. सर्व आदरणीय नेत्यांना मी नमस्कार करतोय. त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या महासागर असणाऱ्या या पक्षाचा एक मी पुन्हा एकदा कार्यकर्ता सक्रिय झालो. त्यामुळे मी त्यांना सुद्धा धन्यवाद मानतोय. त्यामुळे झालेल्या गोष्टी विसरून जाऊन आपण खूप चांगलं कार्य लोकांसाठी करायला सुरुवात करूया असं मी सर्व पत्रकार बंधूंना सुद्धा सांगतो. कारण आपण उलटसुलट प्रश्न करून काय होतंय, आपल्या समाजाचं नुकसान आपण करतो. दोन्ही बाजूनी लोक बोलतात आणि नंतर आपलं ते चुकीच्या मार्गावर आपण जातो. त्यामुळे मी एकच सांगतो, भारतीय जनता पक्षाचं एक जे ब्रीदवाक्य आहे त्या ब्रीदवाक्यानुसार मी चालणारा एक कार्यकर्ता आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, त्याचप्रमाणे अमितजी शहासाहेब गृहमंत्री आहेत देशाचे, त्याचप्रमाणे आमच्या महाराष्ट्र राज्याचे सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे आमच्या सगळ्यांचे आवडते आणि कोकणचं सुपुत्र, प्रदेशाचा अध्यक्ष होणे सोपी गोष्ट नाही, सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांना मी धन्यवाद देतोय. त्याचप्रमाणे आमच्या या सिंधुदुर्ग रत्नागिरीचे आमचे खासदार सन्माननीय नारायणजी राणे साहेबांना सुद्धा धन्यवाद देतोय. त्याचप्रमाणे आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेबांचा सुद्धा मी धन्यवाद मानतो. आपल्या या सर्व प्रसार माध्यमांच्या माध्यमातून सांगतो आणि सांगू इच्छितो की या ठिकाणी आपण काहीतरी चांगलं कार्य केलं पाहिजे. माणसाने जन्म घेतल्यानंतर चांगलं कार्य केलं तर परमेश्वराकडे त्याची गिनती होते. त्याप्रमाणे या मतदारसंघात चांगले रोजगाराचे प्रकल्प किंवा हॉस्पिटल किंवा चांगल्या गोष्टी आपण करूया. आपण स्पर्धा आपल्या माणसाशी करतोय, आपण आपल्या माणसाबरोबर भांडत राहतो. त्यापेक्षा मला असं वाटतंय, माझा जो विचार आहे तो मी पहिल्या दिवशी पण त्यावेळी पण मी हेच सांगितलं की आपण आपापसात न भांडता आपली स्पर्धा कोणाशी असली पाहिजे, पुणे मुंबईशी असली पाहिजे. आपली स्पर्धा बाहेरच्या देशाशी असली पाहिजे, बाहेरच्या राज्याशी असली पाहिजे. तर ही स्पर्धा म्हणजे काय, तर या ठिकाणी चांगले चांगले प्रकल्प आणि आपली तरुण मुलं जी बाहेरच्या राज्यात चालली आहेत, गोव्यात चालली, पुणे मुंबई गोवा, तर ही थांबून आपली मुलं याच ठिकाणी कामधंदा बिझनेस त्यांना मिळाला पाहिजे. ह्याच्यासाठी माझ्यासारखा एक तरुण, माझ्या वरिष्ठ सर्व महायुतीच्या म्हणा किंवा सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब म्हणा किंवा राणे साहेब या सर्वांना विचारून मी या ठिकाणी एक काही प्रोजेक्ट म्हणा किंवा काही गोष्टी आहेत ते हळूहळू आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही कार्य करत राहतो. मधल्या काळात जेव्हा विलंबन झालं त्यानंतर बरेच 6-7 महिने आपण शांत होतं. या काळामध्ये महायुतीकडून किंवा वेगवेगळ्या पक्षाकडून त्यांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता. हो, एखादा चांगला व्यक्ती असतो त्याला सगळ्या बाजूने मागणी असतेच ना, ती मागणी असणारच, ती मागणी होतीच. परंतु तुम्ही शिलेदार भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, ज्याच्या मनात धनात सर्वत्र भारतीय जनता पक्ष आहे, तो माणूस आजूबाजूला कुठे जाणार नाही. आणि सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांनी आम्हाला एक शिकवलेलं आहे की कार्यकर्ता कसा घडावा. मला काहीतरी मोठं काहीतरी द्या म्हणून मी मागून मी मोठा होणार नाही, पण मी माझं कार्य आणि माझी रेषा मोठी करून दाखवली तरच आपलं कार्य लोकांपर्यंत पोहोचतं आणि वरिष्ठ आपली त्याची दाद देतात. काल रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत आपला प्रवेश झाला. अजून काही सिंधुदुर्गातील मोठे नेते भाजपमध्ये येण्याची शक्यता आहे, याबद्दल काय सांगा? तुम्ही साहेब, आम्ही छोटे कार्यकर्ते, त्यांनाच फोन लावून विचारा किंवा त्यांच्याशी संपर्क साधावा.
कारण मी एवढा मोठा माणूस नाही की कोण कोण येणार आहे तिकडे. हा महासागर आहे. माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता त्यांनी घेतलाय. असे असंख्य कार्यकर्ते, सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब प्रदेशचे अध्यक्ष आहेत. तो त्यांचा निर्णय असतो. त्यामुळे ते निर्णय घेतात तसं तसं होतं. भाजपा युवा मोर्चाचे राज्य उपाध्यक्ष आपण होतात गेल्या टर्ममध्ये. आता पुन्हा भाजपमध्ये अशी काही महत्वाची जबाबदारीचं काही बोलणं झालंय का? नाही, आता कार्य केल्यानंतर जेव्हा प्रदेश अध्यक्ष म्हणा किंवा त्यांची एक कार्यकारिणी असते, त्यांचा निर्णय तिथे घेतला जातो. आता ते मी विचारायला जाऊ शकत नाही ना. मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, परंतु आपण कार्य करत असताना लोकांचा किती माझ्याकडनं फायदा होईल हे मी पाहत असतो. वैभव नाईक यांनी आता एक तुमच्या प्रवेशानंतर प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणतात की राणे आता विशाल परवांना स्वीकारणार का? मी असं म्हणतो की ह्या गोष्टीवर नो कॉमेंट्स दिलेली चांगली. आणि आमच्या घरातलं भांडण आहे ना, घरातलं भांडण आम्ही काय ते बघू. आणि आम्ही कोणाशी वाद केलाच नाही. मी पहिल्या दिवसापासून सगळ्यांशी प्रेमानेच आहे. मी कोणावर आजपर्यंत बोललो ना. आता दुसरे काय बोलतात त्याच्यावर मी प्रतिक्रिया का देऊ? बरोबर ना. त्यामुळे त्यांना सांगा की गणपती राया येत आहेत, मोदक खावा. आगामी काळामध्ये इथली बेरोजगारी आहे, हॉस्पिटलचा प्रश्न एरवीवर आहे, विविध युवकांचा मोठा प्रश्न आहे. या बाबतीत काय कसा तुमच्याकडे ब्लूप्रिंट आहे? हा, मी हेच सांगितलं. आपण हे आजूबाजूचे फालतू प्रश्न विचारण्यापेक्षा हा प्रश्न खूप चांगला विचारला. या ठिकाणचे बेरोजगारी जी वाढली आहे आणि मुलं जी बाहेर जातात, स्थलांतरित होतात, 2 लाख मुलं आज स्थलांतरित झालेली आहेत. ही मुलं पुन्हा आपल्या गावामध्ये कशी येतील? आजूबाजूला रोजगार कशी तयार होतील? या ठिकाणी मंत्री महोदय म्हणा किंवा आमच्या वरिष्ठ लोकांना आम्ही सांगून या ठिकाणी रोजगार आणण्याचं कार्य आम्ही करणार. जिस तरह आप 1 साल राजनीति से अलग थलग थे, फिर एक बार भाजपा में सक्रिय हुए, राजनीति के कौन से मुद्दे खास करके भाजपा को लेकर आप सामने आ रहे हैं और क्या भाजपा के मुख्य आपके नाराजगी दूर करने में सफल हुए? हाँ, इसके लिए तो विशाल परब, ये छोटा कम साल का एक लड़का है, उसको फिर से कल बुला के उसको भारतीय जनता पक्ष में फिर से क्यों सक्रिय किया. मैं घर में ही था मगर शांत था, तो मेरे को सक्रिय किया है. सम्माननीय हमारे प्रदेश के अध्यक्ष सम्माननीय रविंद्र जी चौहान साहब है, महाराष्ट्र के नेता है, सम्माननीय सीएम साहब है, मुख्यमंत्री साहब है. सबका आशीर्वाद से ही ये हो सकता है. और दूसरा बात क्या है, मेरे जैसा तरुण इधर काम करेगा तो इधर का सब यूथ लीडरशिप है, इधर का जो काम करना है बीजेपी बढ़ाने का काम है. ओके, थैंक यू. धन्यवाद. थैंक यू. धन्यवाद. नवीन चॅनल. नाही, ते न्यूज सर्व्हिस आहे त्याच्यासाठी हिंदी जास्त. अच्छा न्यूज सर्व्हिस अदानी ग्रुपचे. अच्छा. चला. हाँ सर, धन्यवाद. अभिनंदन. सर्व पत्रकार बंधूंना धन्यवाद. धन्यवाद. आबा, थँक्यू भाई. माईक करताय कोण? थँक्यू भाई, खूप धन्यवाद. थँक्यू गुरुभाई. काल जरा खूप गडबड होती, पावसानं हैराण झाला. रात्री 4:30 200-300 गाडी हँडल करणं हायवेवर हैराण झाला मला.